सरकार आज केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची कणखवली येथील ओम गणेश बंगल्यावर भेट घेणार आहे। सिंधुदुर्गच्या जिल्ह्याच्या राजकारणातली सगळ्यात मोठी टीव्ही समोर येते। राजकारणात कोण कोणाचा मित्र आणि शत्रू नसतो याचा प्रत्यय आज कोकणवासियांना येतोय। विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दीपक केसरकर विरुद्ध नारायण राणे हे युद्ध काही काळ गाजलेलं होतं। दीपक केसरकर हे काल सावंतवाडीत केसरी जत्रेनिमित्त येणार होते, मात्र संभाजीनगरमधून आज ते सकाळी 6 वाजता मोपा विमानतळ दाखल झाले। यानंतर त्याने थेट केसरी येथे ते गेलेले आहेत। सहंग येथील जत्रेचं ते त्या निमित्तानं दाखल झाले, तिथे ते दर्शन घेणार आहेत। यानंतर थोड्याच वेळात ते कणकवलीत नारायण राणेंच्या ओम गणेश बंगल्यावर नारायण राणेंची भेट घेणार आहे। दीपक केसरकर यांच्या भेटीकडे सगळ्या जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं होतं, कारण 2009 मध्ये दीपक केसरकर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आलेले होते। यानंतर 2-3 वर्षानंतर दीपक केसरकर आणि नारायण राणेंचं भिनसलेलं होतं। यानंतर मी पण पालकमंत्री होऊ शकतो अशा पद्धतीचं सूचक विधान DPDCच्या बैठकीत दीपक केसरकर आणि आमदार असताना 2012-13 मध्ये केलेलं होतं। यानंतर 2014 मध्ये दीपक केसरकरांनी थेट राष्ट्रवादीशी बंड केलं आणि ते शिवसेनेमध्ये दाखल झाले, आणि 2014 मध्ये दुसऱ्यांदा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले। यानंतर उद्धव ठाकरे यांनी त्यांना मंत्रीपद बहाल केलं होतं आणि पालकमंत्री ते होते। दीपक केसरकर विरुद्ध राणे फॅमिली 2019 मध्ये दीपक केसरकर तिसऱ्यांदा निवडून आलेले होते, त्यावेळी ते शिवसेनेच्या तिकडे निवडून आले होते, मात्र उद्धव ठाकरेंनी त्यांना मंत्रीपद दिलं नव्हतं। नंतर महाराष्ट्रामध्ये जो राजकीय घडामोड घडली यामध्ये दीपक केसरकर शिंदे गटाचे प्रवक्ते झाले आणि शालेय शिक्षण मंत्रीपद त्यांना मिळालेलं आहे। राणे सध्या केंद्रीय मंत्री आहेत आणि ते भाजपमध्ये आहेत, आणि दोन्ही एकेकाळचे कट्टर विरोधक जे आहेत हे सत्ताधारी पक्षामध्ये आहेत, त्यामुळे दीपक केसरकरांची आजची भेट राजकीयदृष्ट्या महत्त्वाची मानली जाते। या भेटीचे पडसाद संपूर्ण राज्याच्या राजकारणात उमटणार असून जिल्ह्यातील विविध नेते यावर काय प्रतिक्रिया देतात हे पाहण्यात औत्सुक आहे। पण चतुर्थास दीपक केसरकर हे राणेंच्या भेटीला निघालेले आणि थोड्याच वेळात ही भेट आहे होणार आहे, आणि ही भेट राजकीय दृष्ट्या ही महत्त्वाची मानली जाते। मी इथेच थांबतोय, तुम्ही बघत राहा फक्त कोकण सेट लाईव्ह। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सॅटलाईटचं यूट्यूब चॅनल।